बक्तानो, बक्तानो, श्री स्वामी समर्थ भक्तांनो नमस्कार भक्तांनो आज आपण श्री गुरुदेव दत्त महाराजांचा एक पवित्र महामंत्र ऐकणार आहे हा महामंत्रात शक्ती आहे या मंदिरातून तुम्हाला साक्षात दत्त महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होतो या मंत्रातून स्वामींच्या कृपेचा लाभ मिळतो या मंत्रातून तुम्हाला दत्त महाराजांचे अस्तित्व जागृत करायचे आहे या मंत्राच्या नामस्मरणाने बंद झालेले नशिबाचे दरवाजे उघडतात तुमची अडकलेली कामे मार्गी लागतात डोक्यावरचे कर्ज कमी होते आणि तुमचे स्वप्न पूर्ण होते हा मंत्र तुम्ही असाच पाहिलेला नसेल श्री दत्तगुरु स्वामींनी तुमच्या समोर आणलेला आहे हा मंत्र पूर्ण होतो हा मंत्र साधारण आहे अशक्य गोष्टी या मंत्रा जपातून शक्य होतात जेव्हा चारी बाजूने तुम्हाला कोणताच मार्ग दिसत नसेल तेव्हा या मंत्राचा आधार घ्या नामस्मरण करत रहा आणि मग बघा तुमच्या आयुष्यात कसा चमत्कार होतो प्रिय भक्तानो तुमचा दत्तगुरु महाराजांवर विश्वास असेल त्यांच्या शक्तीवर विश्वास असेल तर कमेंट बॉक्स मध्ये श्री गुरुदेव दत्त असे टाइप करा प्रिय भक्तांनो या मंत्राचा जप अर्धवट सोडू नका प्रिय भक्तांना तुम्हालाही बऱ्याचदा असं जाणवते की तुम्ही घरात आल्यावर तुमच्या मनात वाईट विचार येतात कोणतीही कामे करण्याची इच्छा होत नाही कोणतेही काम पूर्णत्वास जात नाही सतत मनामध्ये निगेटिव्ह विचार येतात घरातील सुख शांती हरवत चाललेली आहे तिजोरी सतत रिकामी राहत आहे तुम्हाला अशा सर्व समस्यांना सामोरे जावं लागत असेल तर तुम्ही आज या मंत्राचा जप करा तुम्हाला नक्कीच फायदा होईल कमीत कमी एकशे आठ वेळा आणि जास्तीत जास्त एक, एक हजार आठ वेळा तुम्ही हा महामंत्र ऐकू शकता या मंत्राच्या प्रभावामुळे तुमचे आयुष्य सुख समृद्धीने भरून जाईल तुमच्या या सर्व शक्तीवर विश्वास आहे ना मग होय असे टाईप करा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा कारण या चॅनलवरती असे चमत्कारिक शक्तिशाली मंत्र जप ऐकायला मिळतात आज वेळात वेळ काढून हा मंत्र ऐका तुम्हाला तुमच्या आयुष्यात परिवर्तन घडवायचे असेल तर आज हा मंत्र आवर्जून ऐका या मंत्राच्या प्रभावाने तुम्हाला सुख समृद्धी प्राप्त होते प्रिय भक्तांनो विश्वास ठेवा आणि एकत्र हा प्रभावी मंत्र ओम श्री गुरुदत्तात्रेय धन सुख समृद्धी प्रदाय नमस्त थे ओम श्री गुरुदत्तात्रेय धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमोस्तु थे ॐ श्री गुरुदत्तात्रेय धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमोस्तु थे ॐ श्री धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमोस्तु थे ॐ धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमोस्तु थे ॐ श्री धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमोस्तु थे ॐ श्री गुरुदत्तात्रेय धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमोस्तु थे ॐ श्री गुरुदत्तात्रेय धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमोस्तु थे ॐ श्री गुरुदत्तात्रेय धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमस्तु थे ॐ धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमस्तु थे ॐ श्रीगुरुदत्तात्रेय धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमस्तु थे ॐ श्री गुरुदत्तात्रेयधनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमोस्तु थे ॐ श्रीगुरुदत्तात्रेयधनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमस्तु थे ॐ श्रीगुरुदत्तात्रेयधनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमोस्तु थे ॐ श्री गुरुदत्तात्रेय धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमोस्तु थे ॐ श्री गुरुदत्तात्रेयधनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमोस्तु थे ॐ श्री गुरुदत्तात्रेयधनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमस्तु थे ॐ श्रीगुरुदत्तात्रेय धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमोस्तु थे ॐ श्री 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 गुरुदत्तात्रेय धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमोस्तु थे ॐ श्री गुरुदत्तात्रेय धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमोस्तु थे ॐ श्रीगुरुदत्तात्रेय धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमोस्तु थे ॐ श्री गुरुदत्तात्रेय धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमोस्तु थे ॐ धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमस्तु थे ॐ श्री गुरुदत्तात्रेय धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमस्तु थे ॐ श्री गुरुदत्तात्रेयधनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमोस्तु थे ॐ श्रीगुरुदत्तात्रेयधनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमोस्तु थे ॐ धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमोस्तु थे ॐ श्री गुरुदत्तात्रेय धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमस्तु थे ॐ श्री गुरुदत्तात्रेयधनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमोस्तु थे ॐ श्री गुरुदत्तात्रेयधनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमस्तु थे ॐ श्रीगुरुदत्तात्रेय धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमोस्तु थे ॐ श्री गुरुदत्तात्रेय धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमोस्तु थे ॐ धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमोस्तु थे ॐ धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमोस्तु थे ॐ श्री धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमोस्तु थे ॐ श्री गुरुदत्तात्रेय धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमस्तु थे ॐ श्री गुरुदत्तात्रेय धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमोस्तु थे ॐ श्रीगुरुदत्तात्रेय धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमस्तु थे ॐ धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमस्तु थे ॐ श्री गुरुदत्तात्रेय धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमोस्तु थे ॐ श्री गुरुदत्तात्रेयधनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमोस्तु थे ॐ श्री गुरुदत्तात्रेयधनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमस्तु थे ॐ धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमोस्तु थे ॐ श्री गुरुदत्तात्रेय धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमोस्तु थे ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेयधनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमोस्तु थे ॐ श्री गुरुदत्तात्रेयधनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमस्तु थे ॐ श्री श्रीगुरुदत्तात्रेय धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमोस्तु थे ॐ श्री गुरुदत्तात्रेय धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमोस्तु थे ॐ श्री धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमोस्तु थे ॐ धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमोस्तु थे ॐ श्री गुरुदत्तात्रेय धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमोस्तु थे ॐ श्री गुरुदत्तात्रेय धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमोस्तु थे ॐ श्री गुरुदत्तात्रेय धनलाभाय सुखसमृद्धिप्रदाय नमो